इज ऑन मराठी एज्युकेशन चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण डे टू म्हणजे दुसरा दिवस सेतू अभ्यासक्रम पुनर्रचित याच्या दुसऱ्या दिवशी इयत्ता 10वी मराठी यामध्ये आजचं आपण क्षमता पाहणार आहोत. क्षेत्र आहे वाचन लेखन, कौशल्य संकल्पना आहे ललित साहित्य, अनुभव कथन तुम्हाला सादरीकरण करता येणं हे अपेक्षित आहे. तर अशा पद्धतीने पा क्षमता विधान आहे, विविध साहित्य प्रकाराचं समजपूर्वक वाचन करणं, त्याचं मूल्यमापन करणं, त्याची चिकित्सक विचार करून स्वतंत्र व प्रभावी तुम्हाला लेखन करता आलं पाहिजे हे अपेक्षित आहे. तर सगळ्यांनी या उतऱ्याचं वाचन करायचंय. उतारा वाचन करूया आपण. जंगलातून फिरताना आपल्याला अनेक आवाज ऐकू येतात. उंच उंच गवतातून पाण्याकडे येणारे हिंस्र प्राणी पाहून पक्षी मोठ्याने आवाज करत उंच उडतात. तर शिकार होणारे प्राणी जसे हरिण, सांबर व काळवीट मोठ्या आवाजात ओरडत धोक्याची सूचना देतात. वन्य प्राण्यांच्या पावलांचे ठसे, शिकार करण्याची पद्धत, विष्ठा व झाडा झुडपावरील त्यांच्या नखांच्या खुणा, त्यांचे विविध आवाज यावरून त्यांची आपल्याला ओळख होते. ही एक प्रकारची अरण्य लिपीच होय. जंगल वाचनाचा आपल्याला छंद लागला की डोळ्यांनी, कानांनी, नाकाने आपण प्राण्यांच्या अनेक गोष्टी जाणतो. प्राण्यांचे आवाज, पायाचे ठसे, वास आपल्याला प्राण्यांच्या जगाशी एकरूप करतात. ओढा, नदीकाठ, माळरान, डोंगरदऱ्या, ओहळ, झाडे झुडपे या सगळ्यांशी जवळीक निर्माण होते. कुठलेही जंगल आपल्याला कंटाळवाणी वाटत नाही, कारण जंगल वाचनाचा अनुभव आपल्याला नवनवी माहिती आणि वेगळ्या स्वरूपाचा आनंद मिळवून देत असतो. तर याच गटामध्ये सर्वांनी वाचन करायचंय, तुम्ही वाचन करायचंय व्यवस्थित. वाचन केल्यानंतर काय करायचंय विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला ललित साहित्यातील बरेचसे अनुभव दृढ होण्यासाठी वेगवेगळे, आता ही जी हा जो उतारा पाहिला आपण, हा जंगलातील वर्णन आहे, निसर्ग वर्णन, कि विविध पक्षी असतात, विविध झाडे झुडपे असतात, त्यांच्या विविध प्राण्यांच्या पक्ष्यांच्या वेगवेगळ्या आवाज असतात, त्यांचे वेगवेगळे पायांचे ठसे असतात, त्यांच्या नंतर आवाजामधून ते शत्रूची जर शत्रू आला तर त्याची धोक्याची सूचना आपल्या इतर सम प्राण्यांना देण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर प्राण्यांच्या विष्ठेवरून, ठस्यांवरून, ते नखांच्या खुणावरून आपल्याला सुद्धा त्यांची ओळख होते आणि आपल्याला ते जंगलामध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला ओळखता येतात. या जंगलामध्ये पा नदी काठ आहे, माळरान आहे, डोंगरदऱ्या आहेत, झाड झुडप आहेत, याची सर्वांशी एक प्रकारची आपण गेल्यानंतर जवळीक निर्माण होत असते, आपल्याला ते कंटाळवाणं वाटत नाही. म्हणून जंगल वाचनाचा अनुभव आपल्याला प्रत्येकाला मिळाला पाहिजे. म्हणून जंगल वाचन हे महत्वाचं आहे असं या ललित लेखामधून, या लेखनामधून आपल्याला काय लक्षात घ्यायचंय. काही आपल्याला आणखी एक गट दिलेला आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला काही विशिष्ट शब्दांना मुद्दा म्हणून वेगळ्या पद्धतीने हे केलेलं आहे. पा मोगरा, निशिगंध, ही जशी सुगंधी फुले तसाच गुलाब, पण या स्वारीचा रुबाब काही औरच असतो. गुलाबासारखे सोपस्कार करून घेणारे झाड तर मी पाहिलेच नाही. गुलाबाला वाटेल की जागा चालणार नाही, पाणी कमी झाले तरी त्याला सोसणार नाही, मी अधिक झाले तरी सोसणार नाही, त्याला खत वेळच्या वेळी मिळालं पाहिजे, मुळे मोकळी झाली पाहिजेत, हंगाम साठून साधून छाटणी केली पाहिजे, कीड टिपून मारणी मारली पाहिजे, एवढे सगळे करावे तेव्हा हे राजेश्री फुल फुलणार. एकदा गुलाब प्रसन्नपणाने फुलू लागला की सगळे श्रम मनुष्य विसरून जातो, नव्हे त्याचे सारे श्रम भरून येतात. गुलाबाच्या फुलाची ऐट काय वर्णावी, किती त्याचे आकार, किती रंग, किती गंध, त्यांना सीमा नाही. त्यावेळी मी आयुष्यात प्रथमच काळा गुलाब पाहिला. काळसर मखमाली सारख्या पाकळ्यांचे ते फुल म्हणजे एक अजब चीज होती. सायलीची वेल एकदा आळे करून लावली कि मग तिच्यासारखे फारसे, तिच्याकडे फारसे लक्ष दिले नाही तरी चालते, बाराही महिने ती फुललेली राहते. पारिजातक तर कमालीचा निरीक्षक, तो कोठेही लावा, त्याला पाणी द्या नाहीतर देऊ नका,
पावसाळी ढग आभाळात भरून आले आणि त्यातून अमृताचा शिडकाव सुरू झाला की रांगड्या झाडाला कसला आनंद होतो कोणास कळे। तर अशा पद्धतीने दोन उतारे आपण पाहिले, एक म्हणजे जंगलातील प्राण्यांचा, त्यांच्या खुनांचा, त्यांच्या चालण्यांचा, त्यांच्या शिकारीचा आणि त्यांचा शत्रूपासून वाचण्याचे विविध हजार आकार आवाज आणि त्यांच्या गंधांचं ज्ञान पाहिलं। आणि दुसऱ्या उतार्यामधून आपण जंगलामधील आणि इतर निसर्गामधील वेगवेगळ्या फुलांचा, गुलाब, विशेष म्हणजे गुलाबाची फुलं, त्यानंतर पारिजातकाची फुलं, त्यानंतर हे दुसऱ्या उतार्यामधून पाहिले। आता आपल्याला त्याच्यावरून काही कृती करायच्या विद्यार्थी मित्रांनो। तर उतार्यामध्ये जो कृती आलेली आहे पहिली, की उतार्यात वर्णन केलेल्या फुलांची नावे सांगा। आधी या कृतीमध्ये चार ठिकाणी नाव लिहायचे, तर लिहा नाव, आपल्याला नाव लिहायचं। पहिल्या याच्यात येईल पारिजातक, मोगरा, सायली आणि गुलाब अशी चार नाव लिहायची। त्याद्वारे ही कृती पूर्ण झाली आपली। त्यानंतर दुसरी कृती दिलेली आहे पहा, हे कोष्टक पूर्ण करायचं आहे आपल्याला। आता कोष्टक पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, गुलाब फुलाचे नाव आणि त्याची विशेष असं लिहायचंय। तर गुलाब आहे तर गुलाबाचं विशेष काय, सुगंध आणि त्याचे विशेष रंग इत्यादी। त्यानंतर पारिजातक, त्याला याचं विशेष काय सांगितलं तिथं, त्याला कमी पाणी लागतं, मग इथे लिहायचं कमी पाणी लागते। आणि सायली, सायलीचं विशेष काय, ती बाराही महिने फुललेली असते। अशा पद्धतीने हे कोष्टक पूर्ण करायचंय। आता उतार्यात आलेल्या निसर्गातील घटनांमध्ये दिसणाऱ्या मानवी भावनांचे गुणविशेष लिहा, मानवी भावनांचं गुणविशेष लिहायचंय। तर काय लिहावं लागेल मग, की गुलाब एकदा फुलू लागलं, उत्तर लिहा, उत्तर, गुलाब एकदा फुलू लागले की केलेले सर्व श्रम मनुष्य विसरून जातो आणि पारिजातक तर कमालीचं निरीच्छ आहे। पावसाळ्यात अमृताचा शिडकाव सुरू झाला की ह्या झाडाला कसला आनंद होतो कोणास कळे, ही विशेषण आपण लिहिलेली आहेत। त्यानंतर खाली आलेलं आहे पहा, गुलाबाच्या फुलाचे विशेष, गुलाबाच्या फुलाचं विशेष कोणतं आहे, की पावसाळ्यात एकदा, तिसरं लिहा, मानवी स्वभावाच्या कोणत्या पैलूचं वर्णन प्रस्तुत उतारात आलेलं आहे, तर उत्तर लिहा त्याच्या खाली, रुबाब, ऐट, हट्ट इत्यादी मानवी स्वभावाच्या पैलूचे उदाहरण प्रस्तुत उतार्यात आलेले आहे, हे आपल्याला शोधल्यानंतर लक्षात येईल। त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दुसरं लिहायचंय की गुलाबाच्या फुलाचे विशेष, हे दुसऱ्याचं उत्तर लिहा आता, गुलाबाच्या फुलाचे विशेष। गुलाब हे अतिशय सोपस्कार करून घेणारे झाड आहे। उत्तर, गुलाबाला वाटेल ती जागा चालत नाही, पाणी कमी झाले तरी ते सोसत नाही, त्यानंतर पाणी जास्त झाले तरी त्याला सोसत नाही, गुलाबाला खत वेळच्या वेळी मिळालं पाहिजे, गुलाबाची मुळे मोकळी झाली पाहिजेत, हंगाम साधून त्याची छाटणी केली पाहिजे, हे गुलाबाच्या फुलाचे विशेष आहे। तर अशा पद्धतीने आपण जो दुसरा जो हे आहे ते पूर्ण आपण पाहिलेलं आहे। आपण सर्वांनी यामधील या कृती पूर्ण करून घ्यायच्या, वहीमध्ये लिहून घ्यायच्या, आता सांगितलेली उत्तर लिहून घ्या आणि कल्पक होऊया या मुद्द्यामध्ये। आपल्याला पाहायचंय की विविध अनुभव कथन या साहित्य कृती मिळून त्याचे गटात वाचन करा, म्हणजेच विविध अनुभव कथन करा आणि ते साहित्य कृती काही घेऊन त्या वाचा, निसर्गावर असलेली पुस्तकं वाचा, जेणेकरून निसर्गातील विविध जी कल्पना सौंदर्य आहे ती आपल्या समोर निश्चित येतील। आपण सर्वांनी शेवटपर्यंत हा डे टू पहिला मराठी विषयाचा दुसऱ्या दिवसाचा अभ्यास आपण केला, त्याबद्दल आपले सर्वांचे
ई झोन मराठी एज्युकेशन चॅनलवर स्वागत, धन्यवाद।